नमस्ते. नातं विश्वासाचं, एक पाऊल आधुनिकतेचं या कार्यक्रमाचा आज 45वा दिवस. आज आपण पाहणार आहोत, पावसाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधव आता घाई गडबड करतील मका पेरण्यासाठी, उडीद पेरण्यासाठी. परंतु सर्व शेतकऱ्यांना माझं एक सांगणं आहे की थोडीशी उष्णता ह्या वर्षी खूप आहे, त्यामुळं उष्णता कमी होऊ द्या. पेरायची एवढी घाई करू नका, कारण पाऊस चांगला झाल्यानंतर जी पेरणी केली जाते मकाची वगैरे, तो निघणारा मोड खूप मोठा चांगला टपकाळ असतो. आणि तुम्ही जर घाई केली, उष्णता असेल तर ते उगवण क्षमतेवर बी इफेक्ट होतात. त्यामुळं घाई करू नका. पाऊस यायला लागलाय, आनंदाची बातमी आहे. खूप छान वातावरण, एकदम फ्रेश झालंय. पण घाई करू नका, थोडंसं थांबा. जमिनीतील उष्णता कमी होऊ द्या आणि नंतरच पेरणी करा. ओके, डन.